आपण जे दृश्य पाहिलं ते कुठल्या जुन्या चित्रपटातील नाही, हे दृश्य आहे आजचे, आत्ताचे, या घरीतले। हे दृश्य आहे महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील सातपुड्यातील अतिदुर्गम भागातले। होय, आज देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष पूर्ण झाली, परंतु आजही या गावात वीज पोहोचलेली नाही। देश चंद्रयान पाठवतंय, पण या गावात अजूनही महामंडळाची एसटी पोहोचलेली नाही। धड गाडी जाण्यासाठी चांगला रस्ता नाही, मोटरसायकल जमतेम चालते, गाडी जमतेम चालते। माझ्या समुदायाची मागणी आहे की किमान आम्हाला लाईट द्या, जेणेकरून आमचं इथं दळण होईल, मुलांना अभ्यास होईल, सुरक्षितता येईल। आम्हा गो मैं सहमा है रत्न देवी आम्हा दोन आउत न आखु दही आम काम को न खेत में पासे 3 वस्ता ठीत कोईते आम दो इत कोईते रुटु रांदी खाते हैं। आम्हा गाँव में है भी लाइटे रोये तहा सकी रणी तहा मु भी दोआड़ कोईते खाना रे अम जे पैसा वाले होते तारे तड़गिया में दाना ने इज्जत कोईते दोआड़ते न तो खाते है। आम गरीब माँ है आम तारे पैसा भी कहीं नहीं तारे आम कोटी दो ही खाते है। आम पैसा रणिया तहा आम भी नहीं मुकुणी पे आम गरीब माँ है उतने ना आम पैसा भी ना मिलता तहा मु कार पैसा दे दोआड़ी खाने कोटी दो ना उतना मंदवाड़ी रही है कहन भी है तभी आम 3 वस्ता ठीक कोई आम दो इत कोई रुटु रांदी खाते पाई भी आम नैरत भी नता पीते है। तुमची काय मागणी काय व्हायला पाहिजे? आमा गाँव में है लाइट रही तहा राती भी आम तहारे देखा ना रो जनवर आप जनवर नहीं फिरते भी देखा ना रे लाइट भी कहीं नहीं तहा मुडाई माँ है ठुकाते फिरते है अंधारा में है। सरपंच आपल्या गावामध्ये लाईट नाही त्याच्यामुळे काय काय समस्या येतात आणि तुमचं काय म्हणणं आहे? सर आम्हाला इथं लाईट नसल्यामुळे आमच्या इथं साधं धरणधरण असं म्हटलं जात आमच्या इथं जात्यावर धरणं धरतात कारण लाईट नाही आणि पाण्याची सोय म्हटलं नळ कनेक्शन नाही कारण की लाईटच नाही तर काय त्याच्यावर आपण हे पाणी नळ कनेक्शन करता येत नाही। एखादं साधं बोर काय विहिरीमध्ये पाणी काढायचं राहिलं ते बी करता येत नाही म्हणून आता आमच्या गावात असे दळण दळता म्हणून बाहेरच्या गावातले जे ज्या गावात लाईट आहे ते पोरी आपले आमच्या गावात देत नाही पोरी काही तरुणांना असं लग्न सुद्धा होत नाही। अच्छा दळण दळावं लागतं म्हणून ते पोरी देत नाही आणि डोक्यावरून ते पाणी वाहावं लागतं 2 किलोमीटर 1.5 किलोमीटर असं। तुमची काय मागणी आहे शासनाकडे? शासनाकडे हीच मागणी राहील की आमच्या गावात लाईट पोचली पाहिजे आमचे हे जे प्रश्न सुटले पाहिजे कारण लाईट नसल्यामुळे अनेक समस्या आहे आमच्या गावात। आमची ग्रामपंचायत 2022 वेगळे झाले आणि त्या 2022 या थुमाळी ग्रामपंचायत मी पहिलं लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलो तर मला इथले लाईट मंजूर दिले पाहिजे अशी माझी शासनाला मागणी आहे। गुरुजी तुमच्याकडे लाईट नसल्यामुळे काय प्रॉब्लेम येतो? आत्ता आमच्याकडे लाईट नाही आता आमचे 1 ते 4 वर्गामध्ये 123 पट आहे आता तर या पोरांना रात्रीच्या टायमाला झोपण्याचा प्रॉब्लेम त्यानंतर अभ्यास करायचा आम्ही 9 वाजेपर्यंत अभ्यास करू शकत नाही कारण लाईट नाही आमच्याकडे आणि लाईट असली तर आम्ही मुलांना रात्री अभ्यासला लावलं असतं काहीतरी वेगळा कार्यक्रम घेतला असता त्याच पद्धतीने आणखीन आम्ही एवढ्या 120 पट निवासी मुलं राहतात इथं मुक्कामीला जेवायला खायला प्यायला तर आम्ही मुलांना दडण्यासाठी दडणचं प्रश्न खूप मोठं आहे आमच्यासाठी तर आम्ही आता दडण करतो तरी इथून तर दडगाव म्हणजे 45 किलोमीटरपर्यंत घेऊन जावं लागतं दडण आणि दडण तिथून दडण असं एकीकडनं 200 रुपये क्विंटलवर गाडीवाल्याने घेऊन जातात पार्शल म्हणून आणि तिथून दडणाचं वेगळा फी असते म्हणजे दडणाचे पैसे द्यावं लागतं आणि गाडीवाल्यांना वेगळं द्यावं लागतं तर हे खूप मोठा पैशाचं आम्ही एवढं संकट आलेलं आहे आमच्याकडे तर आम्ही हे करू शकत नाही आणि आता इथं लाईट जर राहिली असती तर गावात कोणीतरी चक्की घेतली असती तर आम्ही इथं लाईटवर इथं इथल्या गावात जो दळण केलं असतं तर आम्हाला खूप बरं पडलं असतं
कारण खूप एखादी वेळेस दळण लाईटच नाही राहिली तर आम्ही इथं तिथं बी लाईट एखादी वेळ गेली तर एका दोन दिवस आम्ही खूप असे दिवस काढावं लागतं. असे खूप लाईटाची खूप गरज आहे आमच्याकडे. महिन्याला किती दळण लागतं तुम्हाला? आता आमच्याकडे जवळपास 123-124 मुलं आहे तर आम्हाला 12-16 म्हणजे दरम्यान म्हणजे सरासरी 15 क्विंटल तरी आम्हाला दळण करावं लागतं महिन्याला. तर हे खूप मोठं प्रश्न आहे लाईटचा. लाईट यायला पाहिजे आणि लाईट आली तर शक्य इथं कोणीतरी उपलब्ध करून देऊ शकतो हमखास आणि गावातल्या गावात दळण भेटेल. या गावांसाठी शासनाने सोलर दिवे दिलेले आहेत परंतु त्याचा फारसा उपयोग होत नाही. मिनमिनत्या प्रकाशाशिवाय याच्यात चक्की चालत नाही, पाणी आणता येत नाही. व शासनाने जे सोलर ड्युएल पंप दिले होते त्याचीही पावसाळ्यामध्ये जे वादळ आलं त्याच्यात त्याचीही अशी जोरास्था झालेली आहे. या मुद्द्याबाबत आम्ही उपकार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी धडगाव यांना लेखी पत्र लिहिलेलं आहे आणि हे पत्र आम्ही उपकार्यकारी अभियंता धडगाव यांना देऊन याचा पाठपुरावा करणार आहोत व जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा सुरू राहील. चुवानी व नर्मदा परिसरातील गावांमध्ये पारंपरिक पद्धतीची MSEB वीज पोचलेली नाही याबाबत आम्ही उपअभियंता पावरासाहेब यांना पत्र दिलं आणि त्यांना अजून किती गावांमध्ये बाकी आहे याची विचारणा केली. पण त्यांनी म्हणाले की आम्ही आमच्या पद्धतीने वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करत आहोत आणि याचाही पाठपुरावा करून लवकरात लवकर पारंपरिक पद्धतीने कशी वीज पोहोचेल याचा प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलं. जवळपास नर्मदा काठावरील आणि तोरणमाळच्या खाली तालुक्यातील जवळपास 26 गावांमध्ये अजूनही पारंपरिक वीज पोहोचलेली नाही. 2011 जनगणनेनुसार 9,911 कुटुंब अशी आहेत की जिथे पारंपरिक वीज पोहोचलेली नाही. माझा व्हिडिओ बघणाऱ्यांना मी अशी अपील करतो की माझ्या समुदायाला वीज मिळवून देण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त जणांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.